हे सद्गुरू मैत्रिणींनो, कसे आहात? मस्त आहात ना? तर मी पण मस्त आहे. नेचर ब्लॉक रेसिपीमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत मैत्रिणींनो. बघा इथं मोड आलेले मूग आहेत आणि मोड आलेल्या मुगाची मी आता छान रेसिपी सुकी उसळ बनवणार आहे. तर मैत्रिणींनो, इथे घेतलेला आहे मी मोड आलेले मूग, कांदा घेतलेला आहे, टॅमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्ता. त्याच्यानंतर इथे घेतलेला आहे आले लसणाची पेस्ट आणि काही मसाले घेतलेले आहेत. तर मी लाल तिखट घालणार आहे. तर चला मैत्रिणींनो, वेळ न घालवता आपण पाहूया मुगाची सुकी भाजी. तर इथे मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर बघा इथे कुकर ठेवलेला आहे आणि कुकरमध्ये कशी झटपट ही भाजी तयार होते. तर इथे मी 2 पळी तेल घातलेलं आहे मैत्रिणींनो. बघा मोठे पळी आहे ही. तर त्याच्यानंतर आपलं तेल गरम झाल्यानंतर इथे जिरं घातलेलं आहे. तर 1 चमचा जिरं घातलेला आहे. त्याच्यानंतर घातलेला आहे आला लसणाची पेस्ट. 2 तेजपान घातलेले आहेत. तर तेजपानने छान चव येते. तर बघा मैत्रिणींनो, त्यानंतर इथे कांदा घातलेला आहे. कांदा छान आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर छान असा कांदा आपण परतून घेऊया. त्याच्यानंतर घालूया टॅमॅटो, कढीपत्ता आणि टॅमॅटो घालूया. तर छान असं आपण परतवून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, कढीपत्ता नेहमी नंतरच घालावा कारण तो उडतो अंगावर. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे छान आपण परतवून घेऊया. त्यानंतर घालणार आहे मी इथे लाल तिखट. तर मी 2 प्रकारचे लाल तिखट घालणार आहे. तर हे मी 2 चमचे घरचा लाल तिखट होतं आणि 1 चमचा शिमला कोल्हापुरी मिरचीचं होतं. तर बघा मैत्रिणींनो, हळद घातलेली आहे. थोडंसं हिंग घालायचं आहे आणि जर तुमच्याकडे जिरं, धना जिरा पावडरची जर पूड असेल तर ती घातली तर आणखीन छान चव येईल. माझ्याकडं नव्हती. तर त्याच्यानंतर इथे मी मूग घातलेले आहेत आणि आता मूग घालून छान परतून घ्यायचा आहे. तर मस्त आपण परतून घेऊया आणि अशा प्रकारे मस्त मिक्स झाल्यानंतर इथे गरम मसाला घालायचा आहे. पण माझ्याकडे गरम नव्हता म्हणून मी घरचा बनवलेला काळा मसाला घातलेला आहे 1 चमचा. तर बघा मैत्रिणींनो, काळा मसाला घातल्यानंतर छान आपल्याला आता उसळी परतून घ्यायची आहे आणि ही मी सुकीच बनवणार आहे. तर छान अशी परतून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी 1 ग्लास पाणी घालणार आहे. तर 1च ग्लास पाणी घालणार आहे, जो आपण पाणी पितो तो. कारण मी ही भाजी सुकी बनवणार आहे मुगाची आणि खूप छान लागते खायला. तर बघा आता इथे घालायचं आता आपल्याला चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घातल्यानंतर राहिलेली आहे कोथिंबीर. तर ती सुद्धा आता आपण इथं घालून देऊया आणि परत एकदा छान असं परतून घेऊया. बघा आता छान असं परतून घेतल्यानंतर आता मी कुकरचं झाकण लावते आणि कुकरला फक्त 2 शिट्या घ्यायच्या आहेत. 2 शिट्यांमध्ये ही आपली उसळ एकदम छान तयार होणार आहे. मस्त. तर वरण भात बरोबर अशी सुकी उसळ तुम्ही मैत्रिणींनो करून पहा मुगाची, खूप छान लागते. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला